तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी कणकवली बस स्थानकासह बहुतांश बस स्थानकांची दुरावस्था झाली आहे। त्यामुळे आता लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 18 बस स्थानकांचं रूप हे आता बदलणार आहे, अशी माहिती विभागीय नियंत्रक अभिजित पाटील यांनी दिली आहे। कणकवली आणि सावंतवाडी बसस्थानकाकरता 7 लाखाचा आपण टेंडर प्रोसेस पूर्ण केली आहे। ही टेंडर प्रोसेस अप्रूव्हलसाठी मुंबई डिव्हिजनला गेलेली आहे। या 2 दिवसामध्ये त्याचं कामकाज सुरू होईल। माझ्या माहितीप्रमाणे आजपासूनच कणकवली बस स्टँडवर पेवरचं सामान आलेलं आहे। हे कामान उद्यापासून साधारणतः ते कणकवली स्टँडवरचं जे काही रस्त्याची रोडची दुरावस्था आहे, या रोडची दुरावस्था या आठवड्यामध्ये ती संपूर्ण दूर झालेली असेल। एका पेवर सिस्टीमनं आपण त्या ठिकाणी जे काही खड्डे आहेत ते भरून घेण्याचं काम करतोय। याशिवाय कणकवली स्टँडच आहे किंवा जिल्ह्यातील सर्वच जी काही आपली 18 बसस्थानकं आहेत, ही 18 बसस्थानकं आपण एक खाजगी उद्योजक आहेत त्यांच्या माध्यमातून यांचं रंगसंगती बदलणे, या ठिकाणी बैठक व्यवस्था सुसज्ज बैठक व्यवस्था करणे, या ठिकाणी सेल्फी पॉईंट उभारणे, संडास बाथरूमची निगा स्वच्छता राखणे किंवा त्याचं नूतनीकरण करणे, या सर्वच सोयीसुविधा या महिन्याच्या सुरुवातीला ऑगस्टच्या सुरुवातीला ते सगळ्या कामांची सुरुवात होईल आणि ऑगस्टच्या एंडपर्यंत या सगळ्या सोयीसुविधा आणि बसस्थानकांचं जे काही नवीन रूपडं आहे हे आपल्या सगळ्या प्रवाशांना बघायला मिळेल। रस्त्यावरचे जे काही बसस्थानकातले जे काही खड्डे आहेत ते खड्डे देखील या निमित्तानं भरून काढण्याचं आपण नियोजन केलेलं आहे। विनंती आहे, रापं महामंडळाची सेवा ही सुरक्षित सेवा आणि विश्वासार्ह सेवा आहे। आपण विविध प्रकारच्या प्रवाशांना विविध सोयी सवलती पुरवतोय। यांचा सर्वांनी लाभ घेऊन रापं महामंडळाच्याच बसेसने प्रवास करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्याल अशी अपेक्षा मी या निमित्तानं आपल्याकडे व्यक्त। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।